कंपॅरिंगला त्या डान्स क्लासिकल डान्ससाठी एक वेगळ्या प्रकारचं कंपॅरिंगची गरज असते. सो तेही ऑप्शन आहे. म्हणजे आज शास्त्रीय नृत्य म्हणजे काही एक ठराविक पद्धतीतलं राहिलेलं नाही, काळानुसार बदललेला आहे आणि आपण तो बदल स्वीकारायला पाहिजे. तुम्ही नवीन नवीन वाटा शोधायला पाहिजेत आणि नक्कीच इतकं आता वाढलेलं आहे काम, सो तुम्हाला अपॉर्च्युनिटी नक्कीच मिळू शकते. ओके मॅडम, तुम्ही कितीतरी म्हणजे अनेक वर्ष गोव्यामध्ये आहात आणि तुम्ही क्लासेस घेतात, पालकांना भेटतात आणि तुमचेच विद्यार्थी परफॉर्म करत आहेत अनेककडे. तर एक नॉर्मली असं समज आहे की कुठल्या डान्स शोना जातात माणसं की बॉलिवूड आहे, तर आता गोमंतकीयांचा किंवा ह्या सगळ्या नृत्य प्रकाराकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा झालेला आहे? म्हणजे रिस्पॉन्स, कार्यक्रम असेल तर रिस्पॉन्स मिळतो? हो नक्कीच. मी म्हणेन जर कार्यक्रम म्हणजे अरंगेत्रम्स वगैरे तर हाऊसफुल. म्हणजे माझं पहिलं अरंगेत्रम मला अजूनही आठवतं. जयश्री राजगोपालन आल्या होत्या मुंबईवरून. शी वॉज सो सरप्राईज की अख्खा रवींद्र भवन हाऊसफुल होतं. अरंगेत्रमला एवढी गर्दी, जी ऑडियन्स नक्कीच वाढलेला आहे. आणि मी म्हणेन शिकणाऱ्यांची संख्या वाढल्यामुळे लर्नेड ऑडियन्स खूप वाढलेला आहे. म्हणजे ज्यांना तो डान्स समजतोय, कारण पाल्यांमुळे पालकही इंटरेस्ट घेतात आणि त्याच इंटरेस्टने ती बघतातही. आणि फक्त मी म्हणेन की तिकीटेड शोज जर असतील क्लासिकल डान्सचे, तर त्याचा रिस्पॉन्स अजूनही म्हणजे ती मला वाटतं सवय अजूनही इथल्या ऑडियन्सला लागलेली नाही, जी मे बी हळूहळू, म्हणजे जी आपण हेरवी नाटकाची तिकीटे काढून नाटक बघतो किंवा थिएटर बघतो, उत्साहाने जातो बघायला, तसं क्लासिकल डान्सचा तिकीटेड शो असेल तर फार कमी गर्दी होते. पण बऱ्यापैकी ऑडियन्स नक्कीच वाढलेला आहे. तुम्ही कलांगणचा विषय काढला आणि गोव्यात अनेक वर्ष ती संस्था कार्यरत आहे. एकंदर त्यांचे कामाचं परफॉर्मिंग आर्ट ह्या क्षेत्रामध्ये त्यांचं काम काय? कलांगण परफॉर्मिंग फॉर सेंटर फॉर परफॉर्मिंग आर्ट्स अशी आमची संस्था आहे, ज्याच्यामध्ये आम्ही वेगवेगळे परफॉर्मिंग आर्ट्सचं प्रशिक्षण देतो, ज्याच्यामध्ये क्लासिकल वोकल आहे, हार्मोनियम आहे, तबला आहे, भरतनाट्यम आहे आणि सितार आहे. सो मेन कलांगणचं म्हणजे कलेचं अंगण, आणि जिथे कला शिकण्याचा आनंद प्रत्येक विद्यार्थ्याला म्हणजे त्याचं दडपणही आलं नाही पाहिजे आणि त्या कलेचा खरा अर्थ, खरा आनंद प्रत्येक विद्यार्थ्याला मिळाला पाहिजे, अशा हेतूने ही संस्था सुरू झालेली आहे. ना नफा ना तोटा या बेसिसवरती. तिथे भरतनाट्यमबद्दल मी सांगेन की आम्ही पुण्याची जी कलावर्धिनी संस्था आहे, गुरु डॉक्टर सुचेता चापेकर यांची, त्यांनी जो डिझाईन केलेला अभ्यासक्रम आहे तो आम्ही इथे फॉलो करतो. आणि केवळ अभ्यासक्रम म्हणजे केवळ डान्स शिकवणं नाही, तर त्या मुलींना स्टेजवर जाऊन परफॉर्म करण्याची संधी. त्यामुळं प्रत्येक वर्षी क्लासमधल्या प्रत्येक मुलीला स्टेजवर जाऊन, तेही लाईव्ह म्युझिशियन्स बरोबर, ते खऱ्या अर्थाने एक परफॉर्मन्सचा आनंद हो तो देण्याचा आम्ही प्रयत्न करतो. त्यानंतर ज्या मुली खरोखर सिरियसली या नृत्य क्षेत्रात येऊ पाहतात, त्यांना वेगवेगळ्या अपॉर्च्युनिटीज उपलब्ध करून देणं, म्हणजे फेस्टिवल्स वेगवेगळे होतात गोव्यात बाहेर सुद्धा, तिथे त्यांना पाठवणं, त्याच्यासाठी जी अरेंजमेंट आहे, म्युझिशियन्स म्हणा किंवा फेस्टिवल्सना अप्रोच करणं, या सगळ्या गोष्टी आम्ही करतो. वेगवेगळे प्रोडक्शन्स जेव्हा होतात तेव्हा सुद्धा त्या मुलींना सुद्धा आम्ही कोरिओग्राफीच्या भागामध्ये असिस्ट करणं किंवा कॉस्ट्युम्स बघणं, हे जे बाकीचे एक्सपिरियन्स आहेत ते देण्याचा प्रयत्न करतो. वेगवेगळ्या कॉम्पिटिशन्ससाठी त्यांना तयार करतो, म्हणजे नॅशनल लेवलची कॉम्पिटिशन असेल किंवा मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी होणार आहे, सो त्याच्यासाठी पण आम्ही त्यांची तयारी करून घेतो. म्हणजे केवळ शिकवणं नव्हे तर एक संपूर्ण कलाकार कसा म्हणजे मी म्हणेन की कलांगणमधून आम्ही, कारण 400च्या वरती जर मुलं तुमच्याकडे शिकतात, तर प्रत्येक मूल काही परफॉर्मर नाही होऊ शकत. तर त्याच्यातला जो एखादी मुलगी बोलण्यामध्ये छान असेल, तर तिला आम्ही कॉम्पेअरिंगच्या दृष्टीने काही मार्गदर्शन करून तशी संधी देतो. त्यामुळे मी म्हणेन की लर्नेड ऑडियन्स, चांगली परफॉर्मर, चांगले टीचर्स पण मी म्हणेन की आम्ही प्रयत्न करतो निर्माण करण्याचा. आणि मी म्हणेन की क्वांटिटीपेक्षा क्वालिटी स्टुडंट्स कसे तयार होतील, इकडे आम्ही जास्ती महत्त्व देतो. ओके मॅडम, तुम्ही उल्लेख केलात की पुण्याच्या संस्थेचा तुम्ही कोर्स घेतलेला, म्हणजे त्याचा पॅटर्न घेतलेला आहे, त्यामुळे तो दर्जा तुम्ही सांभाळण्याचा प्रयत्न करतात. पण आपण असं बघतो की गोव्यामध्ये संख्या तर वाढलेली आहे आणि तितका दर्जाकडे लक्ष दिलेलं नाही. आणि हे होतच, कारण तुम्ही ज्यावेळी गर्दीकडे जाता एखादी गोष्ट घेऊन, त्यावेळी दर्जा खालावण्याची शक्यता असते.
परत गोष्ट अशी आहे की पालक काही त्यातलं त्यांना माहिती नसतं, त्यांना जावं असं म्हणजे आपला मुलगा त्या चित्रामध्ये जावा असं वाटतं, पण त्यांना त्यांचं ज्ञान नसतं. त्यामुळे ह्या क्लासेसचा क्लास कसा तपासावा? आता तोच सगळ्यात मोठा प्रश्न आहे. म्हणजे बऱ्याच वेळा गोव्यामधल्या बऱ्याच छोट्या-छोट्या गावांमधून आमच्याकडे विचारणा होते कलांगणकडे, की तुम्ही तुमची ब्रांच का सुरू करत नाही? म्हणजे बऱ्याच कुठून-कुठून लांबून आमच्याकडे मुली शिकायला येतात आणि त्यांचे पेरेंट्स आम्हाला विचारतात, की तुम्ही तिथेच सुरू करत का नाही? पण सगळीकडे कलांगण पोचणं आत्ता तरी शक्य नाही. मे बी पुढे जेव्हा आमच्या विद्यार्थिनी तयार होतील तेव्हा ते शक्य होईल. सो पहिली गोष्ट मी म्हणेन, की पालक जेव्हा आपल्या पाल्याला क्लासमध्ये घालतात तेव्हा त्यांनी 10 नाही 100 प्रश्न नक्की विचारावेत, की कोणता पोर्शन, कोणता अभ्यासक्रम तुम्ही फॉलो करताय. आणि थोडंसं आजकाल नेट वगैरे आहे तर त्याच्यावरून तुम्हाला माहिती मिळू शकते, की बॉलिवूड गाण्यांवरती किंवा सेमी क्लासिकल गाण्यांवरती शिकवलेला डान्स हा भरतनाट्यम नव्हे. जे बऱ्याच प्रमाणात गोव्यामध्ये चालू आहे, की जनरल सेमी क्लासिकल ह्याच्यावर शिकवून की हे भरतनाट्यम असं शिकवलं जातं. सो आणि पण मी म्हणेन, की जेव्हा खूप लोकांची ओढ त्या गोष्टीकडे वाढते तेव्हा या गोष्टी होणार. पण जर क्वालिटी असेल तर ती पुढे चालू राहील. जर नसेल ती काळाच्या ओघात बंद पडेल. सो पालकांची आणि जितक्या प्रमाणात शक्य आहे तेवढी टीचर्सची, म्हणजे जर माझ्या शिष्या शिकवायला सुरुवात करणार असतील तर मी हे त्यांना पहिल्यांदा सांगते, की क्वालिटीकडे लक्ष द्या. एका क्लासमध्ये 50 मुलं भरणार जर फीसाठी अशी कुठली संस्था असेल तर त्या संस्थेमध्ये अजिबात शिकवायला जाऊ नका. तुमचाही से तिथे असू दे, की हा पोर्शन एवढीच मुलं एका बॅचमध्ये. सो माझ्या परीने मी प्रयत्न करते, की माझ्या शिष्या ते फॉलो करतील जे माझ्या गुरूंनी मला सांगितलं आहे. त्यामुळे अधिक चौकस आणि जागरूक नक्कीच पालकांनी असायला हवं. मॅडम, तुम्ही मगाशी उल्लेख केलात की अनेकांचा असा दृष्टिकोन असतो की 2 महिन्याने आपल्या मुलाने डान्स करावं किंवा शिकावं ते बहुधा शक्य नसतं. मग अशी पॅरेंट्स तुम्हाला दिसतील की तुम्ही म्हटलं की क्लासिकल करत असताना तुम्हाला भरपूर वर्ष घालवावी लागतात, भरपूर परिश्रम घ्यावे लागतात आणि त्यानंतर कुठेतरी तुम्हाला शोज येतील किंवा हा खूप मोठा लांबचा पल्ला आहे. पण अशा वेळी आपल्या टीव्हीवर काही कार्यक्रम असतात, म्हणजे पूर्वी बुगी उगी लागायचं किंवा असे काही कार्यक्रम आहेत की ज्या कार्यक्रमामध्ये तुम्ही पटकन स्टेजवर जाता, देशभरात तुमचं नाव होतं, तुम्हाला SMS पाठवले जातात आणि तुमची वाहवा होते, हे सगळं होतं. मी परत हा प्रश्न पालकांच्या संदर्भात विचारतो, कारण मुलं जी असतात त्यांच्यासाठी काही चॉईस नसतो, कारण त्यांना आकर्षण वाटणं स्वाभाविक आहे. तर हा जो चकवा आहे ना, की एका बाजूला प्रचंड परिश्रम, एका बाजूला तेवढी प्रसिद्धी नाही आणि दुसऱ्या बाजूला तुलनेने कमी परिश्रम पण प्रसिद्धीची हमखास सोय असलेलं, त्यामुळे हा चकव्याकडे पालकांनी कसं बघा? पालकांबरोबर शिक्षकांचाही मी म्हणेन, की खूप मोठा रोल याच्यामध्ये असतो. कारण जेव्हा शिष्य तुमच्याकडे शिकत असतो तेव्हा त्याच्या मनावर हे बिंबवणं, की ग्लॅमर या क्षेत्रामध्ये मी म्हणेन मिळणारच नाही असं अजिबात नाही, मिळेल, पण त्याच्यासाठी जो स्पॅन आहे तो कम्पॅरेटिव्हली नक्कीच खूप जास्ती आहे. सो ते परिश्रम करण्याची तयारी आणि तो जो प्रवास आहे तो एन्जॉय करण्याची तयारी शिष्यांकडून करून घेणं हे टीचरची रिस्पॉन्सिबिलिटी आहे. प्लस पेरेंट्सपर्यंत हे पोचवणं, की जे ग्लॅमर त्या क्षेत्रामध्ये दिसतंय ते ग्लॅमर या क्षेत्रामध्ये लगेचच मिळणार नाही त्याच्यासाठी. आणि मी म्हणेन खरोखर ज्यांना या कलेतला आनंद कळतो, त्यातली मजा कळते, ते हळूहळू त्या ग्लॅमर बाजूला ठेवतात. म्हणजे सुरुवातीला ज्या मुली स्कूलमध्ये असताना की ताई किती तिकडे छान नाव होतं किंवा मी पण हिपहॉप शिकायला जाते किंवा असं, सो मी त्यांना कधीच असे डान्स स्टाईल शिकण्यापासून अडवलं नाही, की तेही शिका हेही शिका, पण यातला जो वेगळा आनंद आहे तो त्यांना आता हळूहळू कळायला लागला आहे. म्हणजे मी अगदी एक उदाहरण सांगायला आवडेल मला, की ताईंची एक शिष्या आहे जी फ्रेंच आहे, शी वॉज अ बॅले डान्सर. तिने इकडे येऊन जेव्हा ती शिकली भरतनाट्यम त्याच्यानंतर तिने एकच म्हणलं, की यापुढे मी कधीच दुसरं कुठलंही डान्स स्टाईल करणार नाही, मी हीच करेन, कारण यातला जो आनंद आहे तो मला दुसरीकडे कुठेच नाही मिळाला. आता पॅरेंट्सनीही पेशन्स ठेवणं हे महत्त्वाचं आहे.
म्हणजे तिथे ग्लॅमर मिळतं, पण ते ग्लॅमरचा क्षणिक आहे. म्हणजे क्षणिक आहे. हो. तेवढ्या सगळ्या स्पर्धा झाल्या, त्यातले विजेते कोण आहेत हे आणि संख्या इतकी आहे की आज म्हणजे मी म्हणेन की मागच्या एपिसोड मधला विनर कोण आहे आणि या सीझन मधला विनर कोण आहे हे लक्षातही राहत नाही बऱ्याच वेळा. पण तेच पंडित बिरजू महाराज आहेत, अजून जे मोठे मोठे या क्षेत्रातली लोक आहेत, त्यांची नावं मात्र काळाच्या ओघातही बालसरस्वती इतक्या वर्षांनंतरही त्यांची नावं तितक्याच आदराने अदबीने घेतली जातात, कारण त्या लोकांनी तेवढे कष्ट, एवढी वर्ष त्या कलेसाठी दिलेली आहेत. ओके. तुम्ही सुरुवातपासून आपण 3 टप्प्यावर बोललो होतो. एक कोर्सेस जे आहेत, जे आवड म्हणून जोपासली जाते, त्यानंतर अकॅडमिक शिक्षण, आणि तुम्ही म्हणालात की एखादा व्यवसाय सांभाळून किंवा पेशा सांभाळून घेतलेलं शिक्षण. प्रामुख्याने जे अकॅडमिक शिक्षण घेणारे असतं त्यांचा उद्देश हाच असतो की आपण एक परफॉर्मर व्हावं. तुम्ही पुण्यात शिकला होतात आणि त्यानंतर तुम्ही अनेक परफॉर्मरना बघितलेलं आहे, तुमच्या गुरु आहे त्यांची तयारी बघितलेली आहे. एक परफॉर्मर होण्यासाठी तुमच्यामध्ये तो ॲप्टिट्यूड असतोच, म्हणून तुम्ही ते पेशा निवडता. पण तुम्ही आता हे सगळं बघत असताना तुम्ही कुठल्या प्रकारची मानसिक तयारी करायला हवी या क्षेत्रामध्ये येत असताना, असं तुम्हाला वाटतं? पहिलं तर मी म्हणेन की प्रत्येक आर्टिस्ट हा खूप स्वप्नाळू असतो. सो पण जेव्हा तुम्ही ॲज अ प्रोफेशन ते आर्ट निवडता, तेव्हा तुम्हाला प्रॅक्टिकलीही तितकंच तयार राहावं लागतं आणि लर्न टू एक्सेप्ट की प्रत्येकजण परफॉर्मर नाही होऊ शकणार, प्रत्येकजण त्याच याला पोचू शकणार नाही, पण तुम्ही कशात बेस्ट आहात हे तुम्ही ओळखा. स्वतःमधलं टॅलेंट कुठे कसं तुम्ही वापराल, हा स्मार्टनेस तुम्ही तिथे वापरला पाहिजे. आणि मेन म्हणजे मी म्हणेन की जसं बाकीच्या फील्ड्समध्ये स्ट्रगल सगळ्याच करिअरमध्ये आहे, असं मी म्हणत नाही की इथे आहे तिकडे नाही आहे, पण MBBS आहे किंवा इंजिनिअरिंग, तिकडे एक विशिष्ट पाथ आहे की तुम्ही मास्टर्स केलं, त्याच्यानंतर स्पेशलायझेशन केलं, मग जॉबमध्ये सुद्धा हायरार्की आहे, तुम्ही वरची पोस्ट मिळवत गेलात. तसं मार्ग, बांधलेला मार्ग इथे नाही आहे. तुमचा मार्ग तुम्हाला बांधायचा आहे, तुमची वाट तुम्हाला शोधायची आहे. मग मे बी ती परफॉर्मर म्हणून असेल, तर मग तुम्ही सोलो परफॉर्मर होणार आहात की ग्रुप फॉर्म करून ग्रुप परफॉर्मर्स होणार आहात की कोरिओग्राफी करणार आहात की अजून काही वेगळा ऑप्शन तुमच्यासाठी तुम्ही बांधणार आहात. सो असे मार्ग तुम्ही शोधायचे आहेत आणि परिश्रम, हार्डवर्क, डेडिकेशन हे तर सगळीकडेच हवंय. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या फील्डमध्ये संयम हा अतिशय, म्हणजे जर तुम्ही ग्लॅमर आणि पैशाच्या मागे धावायला लागलात तर नक्कीच तुम्ही त्या कलेशी अनादर कराल आणि त्याची जी क्वालिटी आहे ती नक्कीच कमी होईल. पण त्या उलट जर तुम्ही खरोखर मनापासून त्या कलेचा आदर केलात आणि ती कला म्हणजे माझ्यासाठी आहे आणि मी त्या कलेसाठी आहे याच विचाराने जर तुम्ही चालत राहिलात तर ग्लॅमर आणि पैसा आपोआप तुमच्याकडे चालत येईल. ओके मॅडम, तुम्ही इथं आलात आणि याविषयी, या क्षेत्राविषयी सविस्तर माहिती दिली, त्याबद्दल प्रुडंटच्या वतीने तुमचा आभार आहे. थँक्यू. या होत्या ललन देसाई, करिअर इन क्लासिकल डान्स, याविषयी त्यांनी मार्गदर्शन केलं. बघत राहा प्रुडंट.